ओके, सो वेलकम एव्हरीवन. LLB टॅक्स लॉज 11व्या लेक्चर मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आज युनिट 6 आपण बघतोय. तर युनिट 6 मध्ये 5 सब युनिट आहेत. क्लासेस ऑफ इन्कम टॅक्स ऑथॉरिटीज. आता पीपीटी मध्ये बऱ्याच ठिकाणी शॉर्ट फॉर्म वापरलेले आहेत, तुम्हाला ते ऐकून माहिती झाल्यामुळे प्रॉब्लेम येणार नाही. क्लासेस ऑफ आयटी ऑथॉरिटीज, ज्युरिस्डिक्शन ऑफ आयटी ऑथॉरिटीज, पॉवर्स अँड फंक्शन्स ऑफ आयटी ऑथॉरिटीज. हे 3 आयटी ऑथॉरिटीज वरचे युनिट्स आहेत. क्लासेस, ज्युरिस्डिक्शन आणि पॉवर्स अँड फंक्शन्स. आणि मग पुढचे 2, पुढचा आहे तो रिटर्न फायलिंग वरचा आहे, प्रोसिजर फॉर फायलिंग रिटर्न्स, ई फायलिंग. आणि 5वा आहे तो इन्कम टॅक्स ट्रायब्युनल, ITAT, इन्कम टॅक्स अपिलेट ट्रायब्युनल. आता याच्यावरचे क्वेश्चन्स काय विचारलेत ते बघा. एकच प्रश्न आहे जो खूप वेळेला विचारला जातो, म्हणजे त्यात 2-3 व्हरायंट्स आहेत त्याचे, म्हणजे 13 वेळा. म्हणजे आता तुम्ही जर बघितलं तर आतापर्यंत ऑलमोस्ट प्रत्येक एक्झामला हा आहेच क्वेश्चन. तर ह्याच्यात काय विचारतात की पॉवर्स अँड फंक्शन्स किंवा क्लासेस ऑफ ऑथॉरिटीज हे फक्त विचारतात. रोल, फंक्शन, पॉवर्स, क्लासेस. हे थोडक्यात 6.1 आणि 6.3 क्लासेस ऑफ आयटी ऑथॉरिटीज आणि पॉवर्स अँड फंक्शन्स ह्याच्यावरती प्रश्न हा हमखास आलेला आहे आतापर्यंत. ज्युरिस्डिक्शनवर आतापर्यंत कधी आलेला नाहीये, किंवा पुढचे जे 2 युनिट्स आहेत त्याच्यावरती पण आलेले नाहीये. पण क्लासेस, पॉवर्स अँड फंक्शन्स याच्यावर मात्र हमखास येतो. ते कॉम्बिनेशन करतात, कधी नुसतं क्लासेस आणि फंक्शन विचारतात, कधी क्लासेस आणि पॉवर विचारतात, कधी पॉवर्स अँड फंक्शन विचारतात. सो हे 2 युनिट महत्वाचे या दृष्टीतून आहेत. यावेळेला काय विचारतील सांगता येत नाही नॅचरली, पण तरी पण हे टॉपिक महत्वाचे आहेत. सो लेट अस स्टार्ट. क्लासेस ऑफ आयटी ऑथॉरिटीज. आता क्लासेस ऑफ आयटी ऑथॉरिटीज म्हणजे काय आहे? आता याच्यात 12 टाइप्स दिसत आहेत. प्रायमरीली सगळ्यात मोठा टॉपमोस्ट ऑथॉरिटी कोण आहे? तर CBDT, सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सेस. त्याच्याविषयी आपण नंतर डिटेलमध्ये बघू. देर आर 2 बोर्ड्स, वन इज CBIC अँड द अदर इज CBDT. CBIC हे इनडायरेक्ट टॅक्सेस बघतं आणि CBDT डायरेक्ट टॅक्सेस बघतं आणि CBIC इनडायरेक्ट टॅक्सेस बघतं. आता जेव्हा आपण इन्कम टॅक्स ऑथॉरिटीज म्हणतो तर जनरली फंक्शनल ऑथॉरिटीज हे सगळे CBDTच्या खालच्या जेवढ्या केवढ्या आहेत त्यांना आयटी ऑथॉरिटीज म्हणून बघितलं जातं. CBDT इज द टॉपमोस्ट ऑथॉरिटी. आता त्याच्या खाल ज्या ऑथॉरिटीज आहेत त्या बघत जाऊ आपण. आता इथं मी ऑथॉरिटी आणि ऑल्सो नोन ॲज असं म्हटलेलं आहे बघा. आता तुम्ही लिहिताना ज्या वेळेला 1, 2, 3, 4 असं लिहित जाल तर त्यावेळेला आता फॉर एक्झाम्पल प्रिन्सिपल चीफ कमिशनर ऑफ इन्कम टॅक्स ऑब्लिक प्रिन्सिपल डायरेक्टर जनरल ऑफ इन्कम टॅक्स असं तुम्ही लिहा. हे टेबल फॉर्म मध्ये आता मी लिहिलंय समजायला सोपं पडावं म्हणून. डिस्क्रिप्टिव्ह लिहिताना ऑब्लिक किंवा ऑर हा शब्द टाकून तुम्ही, म्हणजे हे काय आहे, त्याच पोस्टला हे दुसरं नाव दिलेलं आहे, बरोबर. तर आता बेसिक स्ट्रक्चर कसं असते लक्षात घ्या. म्हणजे कुठल्याही टॅक्स डिपार्टमेंट, म्हणजे इव्हन GST ला सुद्धा साधारण असंच आहे की CBDT किंवा CBICच्या खाली काय असतं, तर प्रिन्सिपल चीफ कमिशनर, त्याच्या खाली चीफ कमिशनर, त्याच्या खाली कमिशनर. सो ही 3 हायरार्की, प्रिन्सिपल चीफ कमिशनर आणि कमिशनर. आणि मग कमिशनरच्या खाली कोण येतं, तर मग कमिशनरला थोडस खाली येतात ऍडिशनल कमिशनर आणि जॉईंट कमिशनर. ऍडिशनल कमिशनर म्हणजे थोडासा इक्वल टाईप असतो. ऍडिशनल म्हणजे काय की तो ऍडिशनल आहे, या कमिशनरला ऍडिशन म्हणून दिलेलं आहे. जॉईंट हा पण थोडासा इक्वल पण थोडासा कमी, कमिशनरपेक्षा हे दोघं जण थोडेसे कमी असतात, ऍडिशनल आणि जॉईंट, पण ऑलमोस्ट इक्वल. आणि मग त्याच्या खाली येतात DC ऑब्लिक AC, डेप्युटी कमिशनर किंवा असिस्टंट. आता हे कमिशनरपेक्षा खालची रँक असते, डेप्युटी किंवा असिस्टंट. डेप्युटी आणि असिस्टंट मध्ये फरक आहे की डेप्युटी हा असिस्टंट पेक्षा थोडंसं वर आहे, थोडंसं स्लाइट डिफरन्स. जसं ऍडिशनल, JC आणि कमिशनर असे हे 3 साधारण एकाच लेवलला आहेत, पण थोडासा फरक आहे. तसं DC आणि AC हे साधारण एकाच लेवलला आहे. म्हणजे फंक्शन्स ते जे करतात, पॉवर्स ज्या आहेत त्या दोन्ही पण सेम आहेत. फक्त हायरार्कीमध्ये, इंटरनल हायरार्कीमध्ये डिपार्टमेंटच्या DC हा थोडासा हायली प्लेस्ड आहे. इन्कम टॅक्स ऍक्टच्या दृष्टीतनं बघितलं
तर दोघांच्या पॉवर सेम असतात किंवा जीएसटी ऍक्टच्या दृष्टीने. फक्त त्यांच्या डिपार्टमेंटचे जे इंटरनल मॅटर्स जे काही असतील, म्हणजे पे असेल, प्रमोशन असेल, जे काय त्यामध्ये थोडासा तो फरक डीसीएससी मध्ये असतो. बाकी ऍक्टच्या दृष्टीनं सेम आहे. तर हायरार्की कशी आहे, तर प्रिन्सिपल कमिशनर, प्रिन्सिपल चीफ कमिशनर आणि कमिशनर, त्यानंतर मग ऍडिशनल आणि जॉईंट कमिशनर, त्यानंतर डीसीएससी. डीसीएससी झाले की त्याच्या खाली असतो तो म्हणजे सुप्रिटेंडंट इन्कम टॅक्स ऑफिसर, आयटीओ. जीएसटी मध्ये त्याला सुप्रिटेंडंट म्हणतात. इकडं आयटीओ, इन्कम टॅक्स ऑफिसर, त्याच्या खाली टॅक्स रिकव्हरी ऑफिसर आणि त्याच्या खाली इन्स्पेक्टर, अशी ही टोटल हायरार्की आहे. आता तुम्ही लिहिताना ही एक जी लाईन आहे कमिशनर पद्धतीने येणारी, ती लिहिली तरी चालेल. त्यालाच दुसरे जे ऍडिशनल शब्द आहेत ते लक्षात ठेवले तरी चालेल, नाही ठेवले तरी मी मी असं म्हणेन की जरी ही एक लाईन लिहिली, कारण त्याचं फक्त नाव वेगळं आहे. तर पहिल्यांदा प्रिन्सिपल चीफ कमिशनर, त्याला नाव दिले प्रिन्सिपल डायरेक्टर जनरल ऑफ इन्कम टॅक्स. प्रिन्सिपल, आता त्याच्यानंतर त्यालाच पुढे परत दोन भागांमध्ये म्हणजे लक्षात ठेवण्याच्या दृष्टीने प्रिन्सिपल चीफ कमिशनर नंतर एकदा प्रिन्सिपल कमिशनर घ्यायचं म्हणजे चीफ शब्द काढून, आणि एकदा काय करायचं की प्रिन्सिपल शब्द काढून नुसतं चीफ कमिशनर घ्यायचं. असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. किंवा सिंपल आहे की प्रिन्सिपल चीफ कमिशनर आणि कमिशनर, असे तीन तुम्ही लक्षात ठेवले तरी चालतील. प्रिन्सिपल कमिशनर हा पण एक ऍडिशनल आहे, पण तो जरी राहिला तरी हरकत नाही. पण हे तीन लक्षात ठेवा, प्रिन्सिपल चीफ कमिशनर आणि मग कमिशनर. मग त्याच्या खाली ऍडिशनल कमिशनर, जॉईंट कमिशनर, डेप्युटी कमिशनर, असिस्टंट कमिशनर, इन्कम टॅक्स ऑफिसर, टॅक्स रिकव्हरी ऑफिसर आणि इन्कम टॅक्स, अशी ही थोडक्यात हायरार्की आहे. सो एक प्रश्न येतो की एन्युमरेट द ऑथॉरिटीज अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट. तर त्याच्यामध्ये या सगळ्या ऑथॉरिटीज लिहायच्या, आणि या सगळ्या लिहून झाल्यानंतर मग दुसरं ऑथॉरिटी लिहायची की अपिलेट ऑथॉरिटी. आता अपिलेट ऑथॉरिटीमध्ये काय आहे की कमिशनर ऑफ इन्कम टॅक्स अपील्स. आता इथं तुम्ही कमिशनर ऑफ आयटी लिहिले ना, त्याच्या शेजारी ऑब्लिक करून सीआयटी अपील्स लिहिले बघा. सो ही पोस्ट हायरार्की वाईज इक्विव्हॅलंट टू कमिशनर ऑफ आयटी इन्कम टॅक्सची इक्विव्हॅलंट आहे, पण तो वेगळ्या फुटिंगवर आहे. कमिशनर ऑफ आयटी अपील्स किंवा ऍडिशनल कमिशनर ऑफ अपील्स, एडीसीआयटी अपील्स, किंवा जॉईंट कमिशनर अपील्स किंवा डेप्युटी कमिशनर अपील्स. तर हे या तीन लेवलला कमिशनर, जॉईंट कमिशनर, ऍडिशनल कमिशनर आणि डेप्युटी कमिशनर, या तीन लेवलला त्याला पॅरलल पोस्ट आहे अपील्स. पण ती मी असं प्रिफर करेन की ती वेगळी नंतर लिहावी आपण. एक नॉर्मल ऑथॉरिटी आणि एक अपिलेट ऑथॉरिटी, असं करून अपिलेट ऑथॉरिटीमध्ये सीआयटी अपील्स, ऍडिशनल कमिशनर अपील्स, जॉईंट कमिशनर अपील्स और डेप्युटी कमिशनर अपील्स. याचं कारण काय की अपिलेट ऑथॉरिटी इज डिफरंट अँड इट इज इंडिपेंडंट. महत्वाचा मुद्दा काय आहे की अपिलेट ऑथॉरिटी इज क्वासी ज्युडिशियल ऑथॉरिटी. तर त्यांना इंडिपेंडंट असणं अपेक्षित आहे. म्हणजे आपण जे नॉर्मल लिगल प्रिन्सिपल बघतो की नो बडी कॅन बी अ जज इन हिज ओन केस, तर टॅक्स लॉज ह्याला एक एक्सेप्शन आहे की कुठलाही टॅक्स लॉ बघितला तर त्याचं जे ऍडज्युडिकेशन असेल, अपील असेल, हे त्या डिपार्टमेंटच्या लोकांकडनंच होतं. आणि नंतर मग ट्रायब्युनल लेवलला त्यात कसं असतं की ज्युडिशियल मेंबर आणि टेक्निकल मेंबर. मग टेक्निकल मेंबरमध्ये एक्स डिपार्टमेंटल ऑफिसर्स असतात, किंवा इन्कम टॅक्स ट्रायब्युनलमध्ये चार्टर्ड अकाउंटंट पण असतात. पुढे आपण ते आयटीआयटी मध्ये बघू. दॅट इज ॲट ट्रायब्युनल लेवल. पण त्याच्या आधी ऍडज्युडिकेशन लेवल आणि जी तुमची अपील लेवल आहे तिथे डिपार्टमेंटचाच माणूस असतो. बट ही इज सपोज टू बी इंडिपेंडंट. म्हणजे काय की त्यानं डिपार्टमेंटच्याच बाजूने विचार करायचा नाहीये. ही हॅज टू बी अ न्यूट्रल, लाईक ही इज अ क्वासी ज्युडिशियल ऑथॉरिटी. म्हणून की बिकॉज ही इज इंडिपेंडंट ही शुड बी ट्रीटेड सेपरेटली. सो ही हॅज टू ट्रीट बोथ पार्टीज इक्वली. इन रियालिटी डझंट हॅपन लाईक दॅट. मोस्टली जे अपिलेट ऑथॉरिटीज असतात ते डिपार्टमेंटल माइंडेड, रेव्हेन्यू माइंडेडच असतात. बट थेरॉटिकली ही सपोज टू बी इंडिपेंडंट. सो क्लास ऑफ ऑथॉरिटीज मध्ये हे आपल्याला लिहायचं आहे की प्रिन्सिपल चीफ कमिशनर, कमिशनर, देन ऍडिशनल कमिशनर, जॉईंट कमिशनर, डेप्युटी कमिशनर, असिस्टंट कमिशनर, इन्कम टॅक्स ऑफिसर, टॅक्स रिकव्हरी ऑफिसर आणि इन्स्पेक्टर. आणि मग दुसरी ऑथॉरिटी अपिलेट ऑथॉरिटी, त्याच्यामध्ये सीआयटी अपील्स, ऍडिशनल सीआयटी अपील्स, जॉईंट कमिशनर अपील्स आणि डेप्युटी कमिशनर अपील्स. सो दीज आर द ऑथॉरिटीज. सो दिस इज अबाउट द क्लास ऑफ ऑथॉरिटीज. आणि तसं म्हटलं की पहिल्यांदा सगळ्यात टॉपमोस्ट आहे सीबीडीटी, सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सेस. Now let us see something about the CBDT. Now CBDT is it is a statutory body established under Central Board of Revenue Act. Central Board of Revenue Act 1963 नुसार दोन
बोर्ड्स बनवलेत. एक CBIC, सेंट्रल बोर्ड ऑफ इनडायरेक्ट टॅक्सेस अँड कस्टम्स, अँड CBDT, सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सेस. So it functions, both these boards function under the Ministry of Finance. The members are appointed by central government. It is the highest authority under the Income Tax Act. आणि त्याचे पॉवर्स काय आहेत ते पुढे आपण बघू. इट कॅन मेक रूल्स. इन्कम टॅक्स ऍक्ट हा पार्लमेंट बनवतो, पण रूल्स आर मेड बाय CBDT. It can issue circulars, it can issue orders. Now let us see powers of CBDT. So it has power to make rules under section 295. Then it can issue circulars under section 190. आता सर्क्युलरचं लिगल स्टेटस काय आहे? तर सर्क्युलर्स आर इश्यूड टू क्लॅरिफाय टॅक्स मॅटर्स, की बाबा अमुक फॉर एक्झाम्पल TDS करायचा आहे, प्रोफेशनल फी वरती TDS करायचा आहे. तर प्रोफेशनल फी मध्ये तो समजा प्रोफेशनल आहे, तो 100 रुपये फी प्लस 18% GST असं 118 रुपये लावतो. आता TDS हा 100 रुपयावर करावा का 118 रुपयावर करावा? सो याच्यावरती क्लॅरिफिकेशन बाय वे ऑफ सर्क्युलर CBDT कॅन इश्यू क्लॅरिफिकेशन. समजा सर्व्हे मध्ये किंवा सर्च मध्ये ज्वेलरी सापडली, तर वडलोपार्जित ज्वेलरी म्हणून किती अमाऊंट अलाउ करावी? तर 5 लाखापर्यंत अलाउ करावी. So this is a clarification. So CBDT can clarify tax matters. So it can issue circulars to clarify tax matters. आता सर्क्युलरचं लिगल स्टेटस काय असतं? The circulars are binding on income tax authorities because they report to the CBDT. The circulars are binding on the income tax authorities. They have to follow. समजा एखाद्या सर्क्युलर मध्ये म्हटलंय की TDS should not be made on the GST portion of professional fees. फक्त 100 रुपयावर TDS करा. आणि मग त्या पेयरने 100 रुपयावर TDS केला आणि असेसमेंट मध्ये असेसिंग ऑफिसर कॅनॉट टेक अ स्टँड की नाही तुम्ही 118 वर करायला पाहिजे होतं. नो, सर्क्युलर इज इश्यू, द असेसिंग ऑफिसर हॅज टू फॉलो इट. इट इज बाइंडिंग ऑन द IT ऑथॉरिटीज, बट इट इज नॉट बाइंडिंग ऑन द असेसी ऑर द कोर्ट. समजा याच केसमध्ये सर्क्युलर मध्ये उलट म्हटलं असतं की TDS शुड बी मेड ऑन 118 रुपीज, आणि समजा असेसी बाय वे ऑफ अनालायझिंग द प्रोव्हिजन्स ऑफ द इन्कम टॅक्स ऍक्ट थिंक्स that it is wrong, the circular is wrong, TDS should be made on 100 only. So ACC can go against the circular आणि मग कोर्टात केस गेली उद्या. So court can decide against the circular. So circular is only clarificatory. It is not binding on the ACC, it is not binding on the court. It is binding on the departmental officer only. But the ACC can take benefit of a circular. बरोबर? म्हणजे जसं सर्क्युलर मध्ये 100 वर करा म्हटलं तर ही कॅन टेक बेनिफिट. आता ही जी पोझिशन आहे सर्क्युलर्स बाबतचे हे जे पॉइंट्स आहेत हे सगळे जीएसटीला पण सेम लागू होतं. सर्क्युलरची जी पोझिशन आहे, दिस इज अ सेटल्ड लिगल पोझिशन बेस्ड ऑन ज्युडिशियल डिसिजन्स इव्हॉल्व्ड ओव्हर सेव्हरल डिकेड्स. अनेक दशकांमध्ये जी कायद्याची जी तत्व निर्माण झालेली आहेत त्यातनं ही आलेली प्रिन्सिपल्स आहेत. नाव, अ सर्क्युलर कॅनॉट बी इश्यूड टू डिस्पोज ऑफ अ पर्टिक्युलर केस इन अ पर्टिक्युलर मॅनर. एखादी केस या पद्धतीने डिस्पोज करा असं डिरेक्शन देणारं सर्क्युलर काढलं जाऊ शकत नाही. ते फक्त जनरल प्रिन्सिपल्सवर काढलं जाऊ शकतं. अँड सर्क्युलर कॅनॉट बी इश्यूड टू इंटरफिअर विथ द डिस्क्रेशन ऑफ अपिलेट ऑथॉरिटी. अपिलेट ऑथॉरिटी जसं मगाशी म्हटलं ही इंडिपेंडंट असते, त्यामुळे अपिलेट ऑथॉरिटीनं काय करावं आणि काय करू नये, TDS याच्यावर धरावा का धरू नये, त्यांना डिरेक्शन दिली जाऊ शकत नाही सर्क्युलरद्वारे. अपिलेट ऑथॉरिटी इज सपोज टू बी इंडिपेंडंट ओनली. देन ही पहिली झाली पॉवर टू मेक रूल्स, सेकंड झाली पॉवर टू इश्यू सर्क्युलर्स. नाव, थर्ड पॉवर, इट इज पॉवर टू इश्यू ऑर्डर्स फॉर रिमूव्हल ऑफ डिफिकल्टी अंडर सेक्शन 119. म्हणजे काय की समजा फ्लड आला तर इन्कम टॅक्स रिटर्न भरण्याची डेट 7 दिवस वाढवली, 15 दिवस वाढवली. सो सच ऑर्डर्स कॅन बी इश्यूड बाय द CBDT. देन पॉवर टू इश्यू डिरेक्शन्स फॉर असेसमेंट. असेसमेंटसाठीच्या डिरेक्शन्स दिल्या जाऊ शकतात. फॉर एक्झाम्पल की समरी असेसमेंट किती होतील, स्क्रुटिनी असेसमेंट किती होतील, काय क्रायटेरिया असेल स्क्रुटिनी असेसमेंटसाठी, की बाबा ज्यांचं कॅपिटलमध्ये सडन राईज झालाय, जे काय असेल व्हॉट एव्हर क्रायटेरिया, किंवा 2% केसेस रॅन्डम बेसिसवर घ्या. सो हे सगळे डिरेक्शन्स रिगार्डिंग द असेसमेंट कॅन बी गिव्हन बाय द CBDT. पॉवर टू रिलॅक्स सर्टन प्रोव्हिजन्स ऑफ द ऍक्ट. म्हणजे फॉर एक्झाम्पल रिटर्न ऑफ इन्कम, ह्याच्यामध्ये त्याची डेट एक्सटेन्शन असेल किंवा एखाद्या क्लासला एक्झम्प्ट करणं असेल, त्यांनी रिटर्न भरायची गरज नाही, किंवा
असेसमेंट रिलेटेड प्रोव्हिजन्स. असेसमेंटचे टाइप्स आपण परवा बघितलेले 133, 144, म्हणजे समरी असेसमेंट, स्क्रुटिनी असेसमेंट, बेस्ट जजमेंट असेसमेंट, रिओपनिंग ऑफ केसेस. सो ह्याच्यामध्ये काही रिलॅक्सेशन देऊ शकतो सीबीडीटी. देन रेक्टिफिकेशन ऑफ मिस्टेक मध्ये ते रिलॅक्सेशन देऊ शकतो. रेक्टिफिकेशन ऑफ मिस्टेक म्हणजे एखाद्या ऑर्डरमध्ये चूक आहे तर ती चूक रेक्टिफाय केली जाऊ शकते. समजा कॅल्क्युलेशन मिस्टेक आहे, सो त्याच्यामध्ये काही रिलॅक्स, त्याचं समजा टाइम लिमिट आहे की अमुक 6 महिन्यामध्ये तुम्ही केलं पाहिजे, बट दॅट टाइम लिमिट कॅन बी एक्सटेंडेड. ऍडव्हान्स टॅक्स, तर त्याच्यामध्ये इंटरेस्ट. सो दीज आर जस्ट सम एक्झाम्पल्स. तुम्ही एवढं जरी लक्षात ठेवलं तरी बस आहे की इट हॅज पॉवर टू रिलॅक्स सर्टन प्रोव्हिजन्स. नाउ व्हॉट प्रोव्हिजन्स? तर ह्या लेट फी अँड पेनल्टी, तर 5,000च्या ऐवजी 1,000 रुपये लावा, राईट. देन power to authorize an income tax authority to accept a claim beyond expiry of time. आता कसं असतं की बऱ्याच जे एक्झम्पशन्स आहेत, डिडक्शन्स आहेत, किंवा काही असे क्लेम्स असतात की ज्याच्यामध्ये ठराविक, जसं आपण काल बघितलं की चॅरिटेबल ट्रस्ट आहे फॉर एक्झाम्पल, तर त्यांनी रिटर्न टाइम मध्ये भरावं लागेल तरच त्यांना एक्झम्पशन मिळणार आहे, बरोबर. किंवा त्यांनी एक अमुक ऑडिट रिपोर्ट आहे तो सबमिट करावा लागेल तरच मिळणार आहे. किंवा जे बिझनेस स्पेसिफिक डिडक्शन्स आहेत, एटीआय, एटीआय बी, सो मेनी अदर्स, 35D वगैरे, तर त्यामध्ये काय होतं की त्यामध्ये काही कंडिशन्स असतात की हा रिपोर्ट दिला पाहिजे, तो रिपोर्ट दिला पाहिजे, ही माहिती दिली पाहिजे, हा क्लेम ह्या वेळेत केला पाहिजे. सो सीबीडीटी कॅन बाय अ जनरल ऑर्डर और बाय अ स्पेशल ऑर्डर ऑथराइज इन इन्कम टॅक्स ऑथॉरिटी टू ऍक्सेप्ट अ क्लेम बियॉन्ड एक्सपायरी ऑफ टाइम. किंवा कोविडमध्ये ही पॉवर वापरून सीबीडीटीने काय केलेलं होतं की हे सगळ्या डेट्स जे आहेत हे एक्सटेंड केलेले होते. सो दीज आर द एक्सक्लुझिव्ह पॉवर्स ऑफ सीबीडीटी which are not enjoyed by any other income tax authority. Now, this was about class of income tax authority, unit 6.1. तर त्याच्यामध्ये हे जे दोन टेबल्स मी टाकले, हाच भाग आहे फक्त. तर जर हा 15 मार्काला जर हा प्रश्न आला एन्युमरेट, तर मग हे लिहून ह्याच्यामध्ये त्यांचे पॉवर्स, आता त्यांच्या पॉवर्स म्हणजे पुढे जाऊन आपण जे बघणार आहे, सर्च, सर्वे, सीजर, तर ह्याच्यामध्ये काय म्हटलं की ह्या लोकांना चीफ कमिशनरला आहे, कमिशनरला आहे, प्रिन्सिपल कमिशनरला आहे, किंवा ट्रान्सफर ऑफ केसेस असेल, किंवा अपॉइंटमेंट ऑफ ज्युरिस्डिक्शन असेल, असेसिंग. तर ह्या ज्या सगळ्या पॉवर्स पुढे ज्या दिलेल्या आहेत त्या थोडक्यात लिहित जायचं, एन्युमरेट लिस्ट म्हटलं. आणि फंक्शन्स, तर ती कसं आहे की ते तुम्हाला जर फक्त क्लासेस ऑफ ऑथॉरिटीचा प्रश्न आला तर पुढे जे आपण स्टडी करणार आहे पॉवर आणि फंक्शन्स, त्यातले मग त्यांच्या ज्या पॉवर्स आणि फंक्शन्स आहेत त्या उचलून तिथं टाकून 2-2 ओळीमध्ये लिहून तो क्वेश्चन तुमचा पूर्ण मोठा 15 मार्काला तुम्ही लिहायचा. आणि जर असा प्रश्न आला की इन्युमरेट क्लासेस अँड पॉवर्स अँड फंक्शन्स, तर मग ठीक आहे, मग नुसतं लिस्ट लिहून आपण पुढे पॉवर्स अँड फंक्शन आपण लिहिणारच आहे. नाउ कम टू नेक्स्ट पार्ट, ज्युरिस्डिक्शन. आता ज्युरिस्डिक्शन म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे. ज्युरिस्डिक्शन मीन्स द ऑथॉरिटी ऑर द राईट ऑफ द पर्टिक्युलर कोर्ट और पर्टिक्युलर ऑथॉरिटी टू ऍक्सेप्ट अ सर्टन केस, टू ट्राय इट अँड टू टेक डिसिजन ऑन इट. तर त्याच्या अधिकार क्षेत्रात ते आहे का नाही, दिस इज कॉल्ड ज्युरिस्डिक्शन. आता ज्युरिस्डिक्शन ऑफ आयटी ऑथॉरिटीज मध्ये काय काय प्रोव्हिजन्स येतात? सो फर्स्ट, जनरल प्रिन्सिपल्स रिलेटिंग टू ज्युरिस्डिक्शन आर गिव्हन इन सेक्शन 120. व्हॉट आर दोज जनरल प्रोव्हिजन्स? तर पहिलं म्हणजे की सीबीडीटी में डायरेक्ट हायर ऑथॉरिटी टू परफॉर्म द फंक्शन्स ऑफ अ लोअर ऑथॉरिटी. म्हणजे काय की समजा डीसीला जी काय ऑथॉरिटीज किंवा फंक्शन्स दिलेले आहेत, तो सीबीडीटी में डायरेक्ट की दोज फंक्शन्स में बी परफॉर्म बाय अ कमिशनर और बाय चीफ कमिशनर. सो दिस इज पॉसिबल. Secondly, CBDT will notify jurisdiction based on various criteria, like 4-5 criteria. फर्स्ट क्रायटेरिया टेरिटरी. कोल्हापूरमध्ये की सर्कल्स आणि वॉर्ड्स असे ज्युरिस्डिक्शन केलेले आहेत. वॉर्ड 1-1, 1-2, 2-1, 2-2, त्यानंतर सर्कल 1 असं केलेलं आहे त्यांनी. मग कसं आहे, टेरिटरीवर पण असू शकतं ज्युरिस्डिक्शन, की बाबा शाहूपुरीतल्या केसेस वॉर्ड 1-1ला, राजारामपुरी आणि आर के नगर हे वॉर्ड 1-2ला, मंगळवारपेठ, शिवाजीपेठ वॉर्ड 2-1ला. सो टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन. देन इट मे बी बेस्ड ऑन क्लास ऑफ पर्सन्स, की फॉर एक्झाम्पल की हे टेरिटोरियल पण राहील, पण companies located in any part of Kolhapur will go compulsory to circle 1. So based on class of persons, based on class of income, की फॉर एक्झाम्पल फक्त सॅलरीड इन्कम साठी हे वॉर्ड 3-2 इथं फक्त सगळे सॅलरीड केसेस जातील. नाव दीज थिंग्स हॅव बिकम इरिलेव्हंट बिकॉज ऑफ ई फायलिंग, पण पूर्वी हे होतं. किंवा क्लास ऑफ केसेस, की समजा टीडीएसचं एक वेगळं सर्कल केलं जाईल,
किंवा बेस जजमेंट असेसमेंटचं एक वेगळं एक एक्झाम्पल्स देतो. सो लाईक दॅट ज्युरिस्डिक्शन मे बी बेस्ड ऑन, आता इथं मी ते एका लाईन मध्ये लिहिले, तिथं आपण क्वेश्चन मध्ये लिहिताना खाली एक ए बी सी डी असं करून आपण लिहू शकतो, लिहावं. टेरिटरी, क्लास ऑफ पर्सन्स, मग त्याच्यामध्ये एक्झाम्पल्स द्यायची, क्लास ऑफ इन्कम और क्लास ऑफ केसेस, या बेसिसवर ज्युरिस्डिक्शन मे बी नोटिफाईड बाय द CBDT. Now, CBDT may confer the power of giving jurisdictional powers to principal CC, प्रिन्सिपल चीफ कमिशनर किंवा चीफ कमिशनर. म्हणजे काय की सीबीडीटी ज्युरिस्डिक्शन स्वतः नोटिफाय करणार आहे की बाबा कोल्हापूरमध्ये हे ह्या वॉर्डनुसार हे आहे. पण सीबीडीटी काय करू शकतं, सीबीडीटी असंही करू शकतं की हे आम्ही न करता चीफ कमिशनरला किंवा प्रिन्सिपल चीफ कमिशनरला ही पॉवर देऊ शकतं की तुम्ही नोटिफाय करा सगळे ज्युरिस्डिक्शन, आम्ही त्यात वेळ घालवणार नाही. सो दॅट इज ऑल्सो पॉसिबल. सो दिस इज अबाउट जनरल प्रिन्सिपल्स रिगार्डिंग jurisdiction. Now, what is the jurisdiction of assessing officer? So firstly, what is the meaning of assessing officer? So section 120 मध्ये assessing officer चं meaning दिलेलं आहे. So it says assessing officer means an ITO, income tax officer, assistant commissioner, deputy commissioner, joint commissioner or additional commissioner. हे 4-5 कॅटेगरी घेतली, ITO, AC, DC, JC और ADC. यात कमिशनर आलेले नाही, कमिशनरच्या खालचे सगळे घेतलेत, ITO, AC, DC, JC और ADC. पण कोण कसा? सो हु इज डिरेक्टेड टू परफॉर्म द फंक्शन्स ऑफ असेसिंग ऑफिसर. आता फंक्शन्स ऑफ असेसिंग ऑफिसर काय आहेत? तर रिटर्न घेणं, रिटर्न प्रोसेस करणं, त्याचे नोटीस काढणं, रिफंड इश्यू करणं, डिमांड करणं, शोकॉज नोटीस काढणं. सो दीज आर द फंक्शन्स ऑफ असेसिंग ऑफिसर. सो AO मीन्स an ITO, AC, DC, JC or ADC who is directed to perform the functions of assessing officer. So हे meaning झालं. Now jurisdiction काय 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 त्याच्यामध्ये 2-3 पॉइंट्स आहेत. फर्स्टली, he will have jurisdiction over a particular area. जसं आपण बघितलं टेरिटोरियल असेल, क्लास ऑफ पर्सन्स असेल, जे काय असेल, सो त्याला ते ज्युरिस्डिक्शन असेल. आता त्याला इफ ही हॅज ज्युरिस्डिक्शन ओव्हर अ पर्टिक्युलर पर्सन, then he will have jurisdiction over all the places of that person, all places of business of that person, if the principal place of his business is within the jurisdiction of the AO. म्हणजे काय की समजा एक कंपनी आहे, टाटा मोटर्स लिमिटेड समजा. आता टाटा मोटर्स लिमिटेडचं ऑफिस आहे मुंबईमध्ये, तर त्या मुंबईचा जो ज्युरिस्डिक्शनल ऑफिसर आहे, ज्याच्यामध्ये टाटा मोटर्स लिमिटेडचं ऑफिस आहे, सो ही विल हॅव ज्युरिस्डिक्शन ओव्हर ऑल द फॅक्टरीज ऑफ टाटा मोटर्स लिमिटेड इन इंडिया. मग ते एक फॅक्टरी समजा हैदराबाद मध्ये असेल, तर हैदराबादच्या असेसिंग ऑफिसरला ते ज्युरिस्डिक्शन नाहीये, तर ते टाटा मुंबईच्या ज्युरिस्डिक्शनल ऑफिसरला आहे. त्याचा दुसरा अर्थ असा की समजा कोल्हापूरमध्ये एक असेसिंग ऑफिसर आहे, सो ही हॅज ज्युरिस्डिक्शन ओव्हर ऑल द कंपनीज इन कोल्हापूर. आता समजा एक कंपनी आहे की ICICI बँक लिमिटेड, तिचं प्रिन्सिपल प्लेस ऑफ बिझनेस कोल्हापूर नाहीये, तर त्यामुळे ह्या ऑफिसरला ते ज्युरिस्डिक्शन असणार नाही. सो ज्युरिस्डिक्शन टू अ पर्सन मीन्स ज्युरिस्डिक्शन ओव्हर ऑल द प्लेसेस ऑफ दॅट पर्सन सिच्युएटेड एनिवेअर इन इंडिया और एनिवेअर. पण हे हा पॉइंट आहे. नाउ अ क्वेश्चन ऑफ ज्युरिस्डिक्शन शॅल बी डिटरमाइंड बाय PCC और CC और कमिशनर. बरोबर, समजा एखादा प्रश्न निर्माण झाला, इथं ज्युरिस्डिक्शन आहे का नाही, ACCने चॅलेंज केलं. समजा एखादी नोटीस काढली, कोल्हापूरच्या एखाद्या ऑफिसरने नोटीस काढली की हे ज्युरिस्डिक्शन म्हणजे कुठली तरी नोटीस काढली, तर त्या ACCने चॅलेंज केलं की तुम्हाला ज्युरिस्डिक्शन नाहीये. आता ह्याचं डिसिजन कोण घेणार? तो इट विल बी टेकन बाय PCC और CC और C, म्हणजे प्रिन्सिपल चीफ कमिशनर और चीफ कमिशनर और कमिशनर. आणि इफ इट कॅनॉट बी डिटरमाइंड बाय देम, then it shall be referred to the CBDT, Central Board of Direct Taxes ला रेफर केलं जाईल. जनरली jurisdiction can be called into question within 1 month from the date of receipt of notice. वेगवेगळ्या ह्याच्यासाठी वेगवेगळे क्रायटेरिया आहेत, पण जनरल क्रायटेरिया मोस्ट ऑफ द टाइप्स ऑफ नोटीस ना जनरल क्रायटेरिया आहे, jurisdiction should be called into question only within 1 month from the date of receipt of notice. नोटीस आल्यानंतर 1 महिन्याच्या चॅलेंज जर नाही केलं, तर मग नंतर तुम्हाला ते चॅलेंज करता येणार नाही. Then power to transfer cases, section 127. Now याच्यामध्ये 4-5 पॉइंट्स आहेत की फर्स्टली PCC, CC और C, they have power to transfer the cases from one assessing officer to another officer.
फक्त यामध्ये कंडिशन काय आहे की ऑपॉर्च्युनिटी ऑफ बिंग हर्ड मस्ट बी गिव्हन टू द असेसी बिफोर सच ट्रान्सफर. समजा माझी केस आता वॉर्ड 1-2 मधल्या एका ऑफिसर पुढे चालू आहे, अर्धी केस पूर्ण झाली आहे, मी सगळे रेकॉर्ड्स वगैरे दिलेले आहेत, स्क्रुटिनी असेसमेंट चालू आहे, समजा मी रेकॉर्ड्स वगैरे सगळे दिले, त्यांना नोटिंग केलंय, आणि सडनली आता कमिशनर काय करायला लागला की वॉर्ड 1-2च्या ऑफिसर कडून ते समजा ते सांगलीच्या ऑफिसरला ट्रान्सफर करत, तर मग मला ऑपॉर्च्युनिटी ऑफ बिंग हर्ड दिली पाहिजे. मग मी समजा म्हटले की नाही बाबा मला ते अवघड होतंय, लांब पडणार आहे, मला तुम्ही हे करू नका, सो त्याची रिझन ऑर्डर पास करून मगच ट्रान्सफर केली पाहिजे. पण इफ द ट्रान्सफर इज विदिन लोकल, इफ द ट्रान्सफर इज लोकल विदिन द सिटी, देन सच हिअरिंग इज नॉट रिक्वायर्ड. समजा वॉर्ड 1-2 कडनं वॉर्ड 2-1 कडे गेली, तर मग मला हिअरिंग द्यायची गरज नाही, आय हॅव टू ऍक्सेप्ट द ट्रान्सफर. देन रिइश्यू ऑफ नोटीस इज नॉट रिक्वायर्ड इन केस ऑफ ट्रान्सफर. समजा ते ट्रान्सफर केलं तर परत नोटीस द्या, परत करा, असं काय गरजेचं नाहीये. आता इफ द ट्रान्सफर रिझल्ट इन चेंज ऑफ द कमिशनर किंवा चीफ कमिशनर किंवा प्रिन्सिपल कमिशनर, आता एओ जो असतो इज रिपोर्टिंग टू कमिशनर और सीसी और पीसीसी डिपेंडिंग अपॉन द लेवल ऑफ द केस. तर समजा माझी केस पुण्याच्या असेसिंग ऑफिसरला ट्रान्सफर केली, तर माझा कमिशनर पण बदलतो, कोल्हापूरच्या ऐवजी पुण्याचा कमिशनर येतो. तर मग त्या केसमध्ये पुण्याचा कमिशनर समजा ते ऑर्डर पास करायला तयार नसेल, तर सीबीडीटी विल डिसाइड हू विल पास द ऑर्डर. पुण्याचा करेल का तो नाही करणार, मग सीबीडीटी करेल का आणि कोण चीफ कमिशनर करेल. सो दिस इज वन पॉइंट. नाउ केस मीन्स एनी प्रोसिडिंग इनिशिएटेड अंडर दिस ऍक्ट. मग ते असेसमेंट असेल किंवा रिअसेसमेंट असेल किंवा एनी रिकव्हरी प्रोसिडिंग असेल, जे काय असेल, सर्च अँड सीझर असेल. सो दिस इज द मिनिंग ऑफ केस. सो दिस इज पॉवर टू ट्रान्सफर. देन स्टेज ऑफ केस आणि रिहिअरिंग. सेक्शन 129 काय म्हणतो, in case of transfer of cases, then the transferee officer will resume the case from the point where it was left earlier. जिथपर्यंत पूर्ण झाली तिथून पुढेच तुम्ही चालू करायचंय. म्हणजे समजा माझी स्क्रुटिनी असेसमेंट आहे आणि पहिल्यांदा त्यांनी नोटीस पाठवली, रिप्लाय मागितला, मी डॉक्युमेंट्स दिले, डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन कम्प्लीट झालंय. आता पुढच्या ऑफिसरला गेल्यानंतर तो परत म्हणू शकत नाही की मी आता परत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार. नो, ज्या स्टेजला ती लास्ट संपलेली आहे, लास्ट कम्प्लीट आहे, तिथपासून पुढे नवीन ऑफिसर चालू करेल. अँड फ्रेश हिअरिंग शॅल बी गिव्हन टू द असेसी. समजा नवीन ऑफिसर आहे तर त्यांना परत फ्रेश हिअरिंग दिलं पाहिजे. इट इज इन द इंटरेस्ट ऑफ द असेसी. तो ही कॅन, बिकॉज द ऑफिसर इज न्यू, ही कॅन क्लॅरिफाय द मॅटर अगेन. सो दिस वॉज अबाउट स्टेज ऑफ केस. लेट अस कम टू नेक्स्ट टॉपिक, पॉवर्स अँड फंक्शन्स ऑफ आयटी ऑथॉरिटीज. आता यात पॉवर्स मध्ये काय येतं, तर नॉर्मली 5-6 पॉइंट्स आहेत. सेक्शन 131 to 136 याच्यामध्ये पॉवर्स आहेत. तर जनरली पॉवर्स म्हणजे काय आहे, तर कॉलिंग फॉर इन्फॉर्मेशन आहे, देन सर्च अँड सीझर आहे, सर्वे आहे. सर्च अँड सीझर म्हणजे कुठल्याही प्रिमायसेसला सर्च करणं, पर्सनला सर्च करणं, व्हेकलला सर्च करणं, डॉक्युमेंट जप्त करणं, बुक्स ऑफ अकाउंट जप्त करणं, कॅश असेल, म्हणजे ज्याला रेड म्हणतात. सर्च अँड सीझरचा पॉप्युलर शब्द काय आहे, रेड. ऍक्ट मधला शब्द आहे सर्च अँड सीझर, कॉमन शब्द आहे रेड. सर्वे म्हणजे की नुसतं तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता, नोटिंग करू शकता आणि त्या बेसिसवर नंतर डिमांड काढू शकता, पण जप्ती काय करता येत नाही. फक्त बुक्स ऑफ अकाउंट तुम्हाला इम्पाऊंड करता येतील, पण बाकी वस्तू किंवा कॅश किंवा हे काय जप्त करत सर्वे. आणि कॉलिंग फॉर इन्फॉर्मेशन ऑफ बुक्स ऑफ अकाउंट्स हे जनरल पॉवर्स आहेत त्यांचे. सो दिस इज अबाउट द पॉवर्स. आणि फंक्शन्स त्याची एक लिस्ट मी केली, लेट अस डिस्कस देम. आता पॉवर्स ऑफ आयटी ऑथॉरिटीज म्हटल्यानंतर वेदर सीबीडीटीच्या पण पॉवर यामध्ये घ्याव्या का घेऊ नये, आय एम नॉट रिअली व्हेरी शुअर. पण जर फक्त प्रश्न पॉवर्स वरच जर आला तर मग मगाशी जी सीबीडीटीच्या पॉवर बघितल्या आपण, की पॉवर टू इश्यू सर्क्युलर्स, पॉवर टू इश्यू ऑर्डर्स फॉर रिमूव्हल ऑफ डिफिकल्टीज, बरोबर, किंवा डिटर्मिनेशन ऑफ ज्युरिस्डिक्शन. सो हे पण आपण त्यामध्ये थोडक्यात लिहायला हरकत नाही एक एक पॉइंट मध्ये. नाव फर्स्ट पॉवर, सेक्शन 131, डिस्कव्हरी अँड प्रोडक्शन ऑफ एव्हिडन्स. आता यामध्ये इसेन्शियली काय आहे, सो इन्कम टॅक्स ऑथॉरिटीजना तीच पॉवर दिलेली आहे जी सिव्हिल कोर्टला दिलेली असते. फॉर विच मॅटर्स, डिस्कव्हरी अँड इन्स्पेक्शन ऑफ एव्हिडन्स ऑर डॉक्युमेंट्स, देन एन्फोर्सिंग अटेंडन्स ऑफ अ पर्सन अँड एक्झामिनिंग ऑन ओथ. बरोबर, एखाद्या व्यक्तीचा अटेंडन्स म्हणून, विटनेस म्हणून त्याला बोलवणं आणि त्याला ओथवर एक्झामिन करणं, म्हणजे शपथेवरती त्याचं एक्झामिनेशन करणं. देन कंपेलिंग प्रोडक्शन ऑफ बुक्स ऑफ अकाउंट्स ऑर अदर एव्हिडन्स आणि इश्युइंग कमिशन्स. आपण सीपीसी मध्ये कमिशन बघितलेलं गेल्या वेळेला, की कोर्ट सगळ्या गोष्टी स्वतः फॅक्ट्स व्हेरीफाय करू शकत नाही.
सो म्हणून त्या व्हेरिफिकेशन ऑफ फॅक्टसाठी कमिशनची ऑर्डर देऊ शकतो. सो IT authorities have these powers की discovery and inspection of evidence, enforcing attendance of a person and examination on oath, compelling production of books of accounts and issuing commissions. Now आता सेकंड पॉइंट महत्वाचा आहे बघा की these powers can be exercised in inquiry also even if there is no proceeding. एक पूर्वी केस झालेली की ज्यामध्ये काय झालेलं की कुठलीही प्रोसिडिंग इनिशिएट केलेलं नव्हतं. एक क्रेडिट कार्ड कंपनी होती, तर ते क्रेडिट कार्ड कंपनीचे जे कोणी कस्टमर्स होते ते सगळ्यांचा डाटा आम्हाला द्या अशा पद्धतीनं त्यांनी डिमांड केली इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. मग डिपार्टमेंटनं विचारलं की तुम्ही प्रोसिडिंग काय इनिशिएट केले ते आम्हाला सांगा. ते त्याच्यात तुम्ही नोटीसमध्ये म्हटलेलं नाही. तर प्रोसिडिंग वॉज नॉट इनिशिएटेड, इट वॉज ओनली इन्क्वायरी. मग ते त्यांना देता आलं नाही. हायकोर्टने सांगितलं की तुम्ही नाही मागू शकता. मग नंतर हा शब्द ऍड केला की इट मे बी डन इन इन्क्वायरी एज वेल एज इन प्रोसिडिंग. फक्त इन्क्वायरीला कंडिशन काय घेतली त्यांनी की त्याला प्रिव्हियस अप्रुव्हल ऑफ chief commissioner or commissioner is required. Then power to impound or retain the books. तर ही पण एक पॉवर आहे की दे कॅन इम्पाउंड म्हणजे ते जप्त करून घेऊ शकतात आणि जप्त करून ते ठेवू पण शकतात स्वतःकडे. बट दिस मस्ट बी डन बाय रेकॉर्डिंग द रिझन्स इन रायटिंग की का जप्त केले. तर मी जप्त नाही केले तर हा बदल करू शकेल किंवा यामध्ये महत्वाची माहिती आहे, हा नष्ट करू शकेल म्हणून मी हे जप्त करतो. सो दिस मस्ट बी इम्पाउंड, दिस द रिझन्स मस्ट बी रेकॉर्डेड इन रायटिंग. आणि इफ द रिटेन्शन इज फॉर मोर दॅन 15 days, then the approval of PCC, CC किंवा C, प्रिन्सिपल चीफ कमिशनर किंवा कमिशनर इज रिक्वायर्ड. देन पुढचा भाग आहे हे दिस वॉज अबाउट डिस्कवरी अँड प्रोडक्शन ऑफ एव्हिडन्स 131. नाव सर्च अँड सीझर सेक्शन 132 म्हणजे रेड. आता सर्च अँड सीझरची सिस्टीम काय आहे, तर पहिल्यांदा देअर शुड बी अन ऑथरायझेशन की हायर ऑथॉरिटीजने ऑथराईज केलं पाहिजे सर्च अँड सीझर करण्यासाठी त्यांच्या लोअर ऑथॉरिटीज. मग त्या लोअर ऑथॉरिटीज जाऊन सर्च सीझर किंवा रेड टाकतील आणि मग ते रेड करत असताना त्यांच्या काय पॉवर्स आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये आपण डिस्कस करणार. सो फर्स्टली द सर्च अँड सीझर मस्ट बी ऑथराइज्ड बाय होम. तर त्याला एडीसी आणि जेसी पर्यंत ही परमिशन दिलेली आहे. म्हणजे पीसीसी, सीसी, कमिशनर, एडीसी आणि जेसी म्हणजे डेप्युटी कमिशनर कॅनॉट ऑथराइज अ सर्च. एसी किंवा डीसी नाही करू शकत. कमिशनर किंवा त्याचे जे इक्विव्हलंट आहेत एडीसी आणि ऍडिशनल कमिशनर आणि जॉईंट कमिशनर हे किंवा त्यांच्यावरती म्हणजे चीफ कमिशनर किंवा प्रिन्सिपल चीफ कमिशनर, दे ओनली कॅन ऑथराइज द सर्च अँड सीझर. मग ते ऑथराइज करत असताना दे विल स्पेसिफाय हु इज द पर्सन टू बी सर्च, व्हॉट आर द प्रिमायसेस टू बी सर्च. तर हे एक जनरल ऑथरायझेशन त्यामध्ये दिलेलं असतं. पुढे जाऊन आपण बघू की द पॉवर ऑल्सो एक्सटेंड्स टू सर्च other premises, other persons or other vehicles, vessels, aircrafts if there is a reason to suspect that some important information or valuable articles are hidden there. म्हणजे काय की समजा एक सर्चचं वॉरंट दिलं, ऑथरायझेशन दिलं की कोल्हापूरमध्ये XYZ नावाचा बिल्डर आहे, सो त्याचं घर, ऑफिस आणि त्याच्या सगळ्या व्हेकल्स हे सगळ्याला सर्च करा असं दिलं आणि ते तिथं सर्चला आले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की कुठून तरी बातमी लीक झाली आणि या माणसाने काही महत्वाची डॉक्युमेंट्स आहेत ती इकडे अमुक प्रिमायसेस मध्ये हलवलेत. सो दॅट प्रिमायसेस कॅन बी सर्च विदाउट ऑथरायझेशन ऍट दॅट पर्टिक्युलर पॉइंट ऑफ टाइम. दॅट कॅन बी सॉट सबसिक्वेंटली. देन सर्च सीझरला प्री कंडिशन आहे. असं मनात आलं आणि मी रेट टाकली असं होऊ शकत नाही. देअर शुड बी सम मटेरियल अवेलेबल ऑन रेकॉर्ड. बरोबर आहे. देअर मस्ट बी रिझन टू बिलीव्ह दॅट देअर इज मटेरियल अवेलेबल ऑन द रेकॉर्ड दॅट द पर्सन टू हुम 3 कंडिशन्स आहेत. काय आहे, एक तर त्याला समन्स इश्यू केलेलं होतं पण तो आलेलाच नाही, किंवा दुसरं की त्याला समन्स जरी इश्यू केलं तरी तो येणार नाही, माहिती देणार नाही, किंवा तिसरं की त्या व्यक्तीकडे अशी काही माहिती, इन्फॉर्मेशन, डॉक्युमेंट्स, बुक्स किंवा असेट्स म्हणजे आर्टिकल, थिंग्स, मनी, बुलियन, ज्वेलरी काहीतरी आहे की विच इज नॉट डिस्क्लोज्ड इन इन्कम टॅक्स. म्हणजे टॅक्स इव्हेजन कुठेतरी झालेलं आहे, अशा काहीतरी वस्तू किंवा बुक्स त्याचा पुरावा त्या व्यक्तीकडे आहे हे दाखवणार काहीतरी मटेरियल तुमच्याकडे असलं पाहिजे. मनात आलं म्हणून सर्च नाही करू शकत. देअर शुड बी सम एव्हिडन्स, मटेरियल अवेलेबल, नॉट एव्हिडन्स, मटेरियल अवेलेबल. मग ते इंटेलिजन्स मधून मिळालेलं असेल, टिप मिळालेली असेल इन्फॉर्मर कडून, व्हॉट एव्हर, बट देअर शुड बी सम मटेरियल अवेलेबल. सो बेस्ड ऑन सच मटेरियल सर्च कॅन बी कंडक्टेड. व्हॉट आर द पॉवर्स ऑफ द ऑथराइज ऑफिसर. एकदा ऑथरायझेशन दिलं, सो व्हॉट ऑल थिंग्स ही कॅन डू. सो फर्स्टली
ही कॅन एंटर एनी बिल्डिंग, व्हेकल, व्हेसल ऑर एअरक्राफ्ट. बरोबर आहे. बिल्डिंग असेल, गाडी असेल, जहाज असेल किंवा एअरक्राफ्ट असेल, त्याच्यावरती तो एंटर करू शकतो. अँड ही कॅन सर्च दॅट बिल्डिंग और एनी पर्सन ऑन दॅट और ऑथरायझेशन मध्ये जो पर्सन आहे त्याचं झडती घेतली जाऊ शकते, त्याचे खिसे चेक केले जाऊ शकतात, त्याचे बॉडी स्कॅन केले जाऊ शकते. एनिथिंग कॅन बी डन. दे कॅन ब्रेक ओपन द बिल्डिंग प्रिमायसेस. त्याला दरवाजा तोडून, कुलूप तोडून पण एंट्री करायची परमिशन आहे. Then if there is a reason to suspect that valuable documents, articles are kept in a premises or with a person who is not mentioned in the authorization, then such person or such premises can also be searched. Then second power, तर ही पॉवर झाली सर्चची. आता नेक्स्ट पॉवर आहे पॉवर टू सीज. सर्च केलं, झडती घेतली, पण सापडलं. आता अजून ठरलेलं नाहीये की वेदर इट इज अनडिस्क्लोज्ड ऑर नॉट. सर्च लिमिटेड टाइम मध्ये कॅरी आउट होतो, म्हणजे काही तासांमध्ये, मॅक्झिमम 20-22-24 तास, कधी कधी 36 तास. पण लगेच काही डिसाईड होत नाही, ते अजून ऍडज्युडिकेट व्हायला वेळ लागणार आहे त्याला. मग तोपर्यंत काय, तर तोपर्यंत जप्त केलं जाऊ शकतं. सो सीज, पॉवर टू सीज. फर्स्ट वॉज पॉवर टू सर्च, देन सेकंड इज पॉवर टू सीज. व्हॉट कॅन बी सीज? सो एनिथिंग लाईक, ही एक्झाम्पल्स आहेत. मनी, कॅश सापडली, बुलियन, एफडी रिसीट्स, आर्टिकल्स और एनिथिंग फाउंड इन द सर्च. बट कंडिशन इज दॅट यू हॅव टू मेक अन इन्व्हेंटरी ऑफ द आर्टिकल सीज. काय काय सीज केलं त्याचं लिस्ट केली पाहिजे. ऑफिसरची सही येईल, त्या व्यक्तीची सही केली जाईल. सो इन्व्हेंटरी मस्ट बी मेड. सो दिस वॉज पॉवर ऑफ सीजर. देन थर्ड, पॉवर टू इन्स्पेक्ट बुक्स और डॉक्युमेंट्स. अँड आता ह्या डॉक्युमेंट्सच्या बाबतीमध्ये 4 पॉवर्स येतात. फर्स्ट येते ती म्हणजे इन्स्पेक्शनची. सेकंड येते ती सीजर, ते सीज करणं. थर्ड येते ती प्लेसिंग ऑफ आयडेंटिफिकेशन मार्क्स. समजा मी सीज करत नाही, पण मी माझे शिक्के मारून ठेवतो, माझ्या सह्या करून ठेवतो ऑफिसर, का की हेच ते आहे हे मला समजावं म्हणून. आणि चौथी येते ती म्हणजे टू मेक कॉपीज ऑफ द सेम. ठीक आहे, मी काय घेत नाहीये, पण मी त्याचा फक्त झेरॉक्स काढून घेणार आहे किंवा फोटो काढून घेणार आहे. सो ऑल दिस पॉवर्स विथ रिस्पेक्ट टू डॉक्युमेंट्स किंवा बुक्स ऑफ अकाउंट्स. 4 पॉवर्स. क्वेश्चन मध्ये लिहिताना एबीसीडी असं आपण लिहू शकतो. फर्स्ट इज इन्स्पेक्शन, सेकंड इज सीजर ऑफ बुक्स, थर्ड इज प्लेसिंग ऑफ आयडेंटिफिकेशन मार्क्स, आणि फोर्थ इज मेकिंग कॉपीज ऑफ द सेम. बुक्स असतील, डॉक्युमेंट्स असतील. नेक्स्ट पॉवर आहे टू सीक द हेल्प ऑफ पोलीस ऑफिसर्स इन सर्च अँड सीजर. कारण इन्कम टॅक्स ऑफिसर्स काय पॉवरफुल, फिजिकली फिट किंवा असे असतीलच असं नाहीये. सो देअर मे बी सम रेजिस्टन्स. सो नीड ऑफ फोर्स इज देअर. सो त्यामुळे युजली लोकल पोलीस ऑफिसरची मदत घेतली जाते. या सगळ्या गोष्टी गुप्त ठेवल्या जातात. इनिशियली इट वॉज 23 इयर्स बॅक रादर. मी आणि माझा पार्टनर एक 2-3 कामं करायचो इन्कम टॅक्सची. सो माझा जो पार्टनर होता, सो ही वॉज व्हेरी फॅमिलियर विथ मेनी इन्कम टॅक्स ऑफिसर्स. तो डेक्कन जिमखानामध्ये तिथं शाहूपुरीच्या ग्राउंडवर रोज सकाळी त्यांची क्रिकेटची एक टीम होती, तो क्रिकेट खेळायला जायचा त्यांच्यासोबत. एका दिवशी तो क्रिकेट खेळायला गेला, जाऊन घेऊन आला, आणि दुपारी आम्ही एका क्लायंट प्लेसला काम करत बसलेलो, आणि तो म्हणाला की आज तिथे चर्चा चाललेली ऑफिसर्स मध्ये की आज स्क्वॉड आले, म्हणजे कुठेतरी जबरदस्त, म्हणजे ऑफिसर्स वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत आणि कुठेतरी बहुतेक आज जोरदार रेड होणार आहे, अशी चर्चा चाललेली, असं तुम्हाला म्हटलं. मी म्हटलं ठीक आहे. आणि एक 15-20 मिनिटांनी आम्हाला फोन आला आमच्याच एका दुसऱ्या क्लायंट वरती, जो बिल्डर होता त्याच्यावरच रेड झालेली होती. सो दोज ऑफिसर्स ऑल्सो डिड नॉट नो. सो मी एवढं नोट केलं की असं जर कुठून पण टीप मिळाली, कुणावर होणार आहे हे जरी टीप नाही मिळाली, तरी होणार आहे अशी जरी टीप मिळाली, तरी पण सगळ्यांनी सावध राहावं. ऑफकोर्स आपण काही असं करूच नाही की ज्याच्यामध्ये आपलं काही सापडेल, बट जस्ट अ प्रॅक्टिकल आस्पेक्ट, जस्ट आठवला म्हणून सांगितलं. देन टू सीक हेल्प ऑफ पोलीस ऑफिसर्स इन केस ऑफ सर्च अँड सीजर. देन प्रोव्हिजनल अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी. आता सर्च मध्ये काही प्रॉपर्टीज त्यांच्या असतात, म्हणजे बँक अकाउंट्स असतील, एफडीज असतील, किंवा इमूव्हेबल लँड, बिल्डिंग, फ्लॅट असेल. सो त्याचं अटॅचमेंट केलं जाऊ शकतं. अटॅचमेंट म्हणजे काय, इट्स लाईक की त्यांना इन्स्ट्रक्शन देतात, त्या ऑथॉरिटीला इन्स्ट्रक्शन देतात की बाबा आमच्या परमिशन शिवाय यांना हे पैसे वापरायचे नाही त्यांनी, किंवा ही प्रॉपर्टी विकता येणार नाही रजिस्ट्रारकडे. तर अशा पद्धतीने अटॅचमेंट केली जाऊ शकते. पेंडिंग द ऍडज्युडिकेशन, द अटॅचमेंट कॅन बी मेड. इट कॅन बी मॅक्झिमम फॉर 6 months. And it should be done with the previous approval of PCC, CC or C, Principal Chief Commissioner, Chief Commissioner किंवा Commissioner. Then power to requisition books of accounts, की books of accounts मागून पण घेता येतील एखाद्या व्यक्तीची. So these are all powers under the search and seizure 132. Then power to call for information 133. आता याच्यामध्ये असेसिंग ऑफिसर
किंवा कमिशनर CIT अपील्स दोघांना पण ही पॉवर दिलेली आहे की दे कॅन कॉल फॉर स्पेसिफिक इन्फॉर्मेशन रिगार्डिंग प्रोसिडिंग्स ऑर इन्क्वायरी अंडर एनी ऍक्ट किंवा अपीलच्या बाबतीमध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल की बाबा पार्टनर्स कडनं तुमचे कोण पार्टनर्स आहेत, त्यांची सगळ्यांची डिटेल्स द्या, त्यांच्या असेट्सची डिटेल्स द्या. सो अशा पद्धतीनं इन्फॉर्मेशन, स्पेसिफाईड इन्फॉर्मेशन तिथे सेक्शन मध्ये स्पेसिफाय केली आहे, ती खूप मोठी आहे म्हणून मी इथे लिहिलेलं नाही. सो स्पेसिफाईड इन्फॉर्मेशन कॅन बी कॉल्ड फॉर. बट इफ इट इज फॉर इन्क्वायरी प्रोसिडिंग जर असेल तर इट कॅन बी कॉल्ड फॉर. इफ इट इज फॉर इन्क्वायरी देन असेसिंग ऑफिसरनी प्रायर अप्रुव्हल ऑफ कमिशनर किंवा अबाव असं घेणं गरजेचं आहे. इन्क्वायरीमध्ये तो डायरेक्टली इन्फॉर्मेशन कॉल फॉर करू शकत नाही. देन पॉवर ऑफ सर्वे. आता सर्च अँड सीझर बघितला, आता दुसरा सर्वे. सर्च अँड सीझर आणि सर्वे मध्ये फरक काय आहे? तर सर्च अँड सीझर मध्ये तुम्हाला सीझरची पॉवर आहे, सर्वे मध्ये तुम्हाला सीझरची पॉवर नाही. सर्च अँड सीझरला तुम्हाला ऑफिस अवर्सचं लिमिटेशन नाहीये, पण सर्वेला ऑफिस अवर्सचं लिमिटेशन आहे. तर सर्वे म्हणजे काय की ऑफिसर त्याच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये कुठेही, आणि सर्च अँड सीझरला अगेन ज्युरिस्डिक्शनचं पण लिमिट नाही. सर्वेमध्ये त्याच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये तो कुठेही जाऊ शकतो, ऑफिसमध्ये, शॉपमध्ये, घरामध्ये, आणि जाऊन तो तिथलं स्टॉक, कॅश, रेकॉर्ड्स हे सगळं चेक करू शकतो. आणि चेक करून नंतर त्याला वाटलं तर मग तो नोटीस करून तो त्याचं रिकव्हरी करू शकतो. पण डायरेक्ट सीझर करता येत नाही. दॅट इज द डिफरन्स. नाव आता या प्रोव्हिजन्स काय आहेत? सो an IT authority may enter a place within its jurisdiction to check cash, books किंवा stock. Now it can be survey if it is in a business place. It can be done during the working hours only. त्याचे जे काही वर्किंग आवर्स असतील, समजा त्याचे वर्किंग आवर्स सकाळी 10 ते रात्री 10 आहे, डीमार्ट समजा सकाळी 8 ते रात्री 10 असते, तर मग रात्री 9 वाजता पण तुम्ही करू शकता सर्वे. पण इफ इट इज नॉट अ बिझनेस प्लेस तर मग सनराईज टू सनसेट याच्यामध्येच तुम्ही करू शकता. देन व्हॉट कॅन बी डन ड्युरिंग सर्वे? बुक्स मे बी इम्पाउंडेड आणि रिटेन्ड. बुक्स तुम्ही तुमच्या ताब्यात घेऊ शकता आणि रिटेन करू शकता, किंवा ते चारही गोष्टी करू शकता. कॉपीज कॅन बी मेड, आयडेंटिफिकेशन मार्क्स कॅन बी प्लेस्ड. हे फक्त बुक्सच्या बाबतीत आहे. देन पॉवर टू रेकॉर्ड स्टेटमेंट रिगार्डिंग एक्सपेंडिचर. तर हा एक नवीन क्लॉज घातलाय काही वर्षांपूर्वी. एखादी इव्हेंट किंवा एखादं फंक्शन असेल की ज्याच्यामध्ये भरपूर खर्च होतोय, म्हणजे मॅरेज आहे फॉर एक्झाम्पल, तर मॅरेजमध्ये भरपूर खर्च होतोय, तर मग आफ्टर दॅट इव्हेंट इज ओव्हर, ते इव्हेंट चालू असताना नाही जाऊ शकत. आफ्टर द इव्हेंट इज ओव्हर द ऑफिसर कॅन डू द सर्वे अँड ही कॅन रेकॉर्ड हिज स्टेटमेंट. कारण फ्रेश आत्ताच इव्हेंट झाले की एवढा खर्च झालाय, आम्हाला एवढा दिसलाय, तुम्ही ते तुमची बारात जाताना आम्ही त्यात बघितलं की सोनू निगम आलेला होता, त्यानंतर हे हा मोठा बँड आलेला होता, हा बँड युजली 1 कोटी रुपये चार्ज करतो, मग तुम्ही असं एक्सप्लेनेशन द्या. सो पॉवर टू रेकॉर्ड स्टेटमेंट इन केस ऑफ एन इव्हेंट वेअर देअर वॉज, किंवा सोशल मीडियावरती तुम्ही पोस्ट केलेलं होतं, फेसबुकवर तुम्ही हे सगळे फोटो टाकलेले होते, तर हे दिस कॅन बी डन. देन दिस वॉज अबाउट द पॉवर्स. नाव देर आर सम मोर पॉवर्स. काहीतरी स्लाइड चुकून डिलीट झालेत माझ्याकडून, मी नंतर उद्या परत टाईप करेन त्या. हे टायपिंग करताना चुकून गडबडीत हे असं होतंय कधी कधी, परवा पण असं झालेलं. सो अजून 134, 135 मध्ये पण काही छोटेसे एखादी स्लाइड आहे. नाव फंक्शन्स ऑफ IT ऑथॉरिटी असा एक टॉपिक आहे. आता फंक्शन्स मध्ये आपण काय लिहायचं? तो जनरली इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये आपण जे काही शिकलोय ना, त्यातनं हे 15-16 पॉईंट मी जे काढलेत हे मी त्यातनं काढलेत. हे काही असे कुठं रेडीमेड कुठल्या बुकमध्ये किंवा कुठं नाही आहेत, तर त्यातनं मी हे काढलेत. सो तुम्ही पण जनरल इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये जे शिकलोय त्या लॉजिक वरती तुम्ही हे लिहू शकता. So what are the functions of IT authorities? So main function is to collect tax. Collection of income tax is the main function. And to perform this function or to achieve this objective, they generally perform the following functions. मग काय काय करतात? तर लॉजिकली आपण म्हणजे ते रिटर्न भरून घेणं, असेसमेंट करणं, पॅन अलॉट करणं, टॅन अलॉट करणं, टॅक्सची रिकव्हरी करणं, नोटिसेस काढणं, रिफंड देणं, अपील करून घेणं, अपील डिसाईड करणं, रिव्हिजन करणं. सो असे लॉजिकली आपण इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये जे काही शिकत गेलोय ते बघितलं की साधारण आपल्याला हे समजू शकतं की हे फंक्शन. सो लेट अस सी. अलॉटमेंट ऑफ पॅन. सो पर्सन अप्लाइज फॉर पॅन, डिपार्टमेंट हॅज टू गिव्ह द पॅन. देन प्रोसेसिंग ऑफ इन्कम टॅक्स रिटर्न्स. आता प्रोसेसिंग म्हणजे काय की ही हॅज टू चेक द रिटर्न. आफ्टर चेकिंग द रिटर्न, इफ इट इज ओके इट विल बी पास्ड ॲज इट इज. अदरवाइज देर विल बी सम डिमांड की त्यानं समजा 10 लाख रुपये टॅक्स लायबिलिटी दाखवली, ऑफिसरच्या मध्ये 12 लाख आहे, सो देर विल बी डिमांड 2 lakhs, किंवा देर विल बी अ रिफंड, सो इश्युइंग द रिफंड.
देन डुईंग व्हेरियस टाइप्स ऑफ असेसमेंट, आपण परवा हे बघितले, समरी असेसमेंट, स्क्रुटिनी असेसमेंट, बेस जजमेंट असेसमेंट, रीअसेसमेंट, रिओपनिंग ऑफ केसेस. सो दिस इज वन फंक्शन. देन इन्क्वायरीज रिगार्डिंग पॉसिबल टॅक्स इव्हेजन और इन्कम एस्केपिंग असेसमेंट, की जिथं इन्क्वायरी करू शकतो की असं शंका आली की बाबा इथं टॅक्स चुकवलेला आहे, इन्कम दाखवलेला आहे 2.5 लाख रुपये, पण हे काय ते डिमॉनिटायझेशन पिरियड मध्ये 10 लाख रुपये अकाउंटला भरलेत. सो इन्क्वायरी कॅन बी मेड. Proceedings for demand and recovery of tax, this can be initiated by issue of show cause notice. Then rectification and revision of orders. एखादी ऑर्डर पास केली त्यात चूक आहे की समजा त्यात म्हटलंय की टॅक्स इज लेविड ऍट 30% and accordingly on ₹10 lakhs I order a tax of ₹6 lakhs. आता इथे काय झालं, 30% प्रमाणे मुळात 3 लाख यायला पाहिजे होता, पण तिथे ऑर्डर मध्येच म्हटलंय 30%, पण कॅल्क्युलेशन मिस्टेक मुळे 3 लाखच्या ऐवजी 30 लाख टाकले. सो दिस कॅन बी रेक्टिफाईड. किंवा रिव्हिजन ऑफ ऑर्डर्स, जसं अपील आहे तसंच रिव्हिजन आहे. अपीलमध्ये चॅलेंज केलं जातं, रिव्हिजन मध्ये फक्त वन वे रिलीफ दिला जातो, पॉझिटिव्ह रिलीफ. सो अपील्स अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट बाय अपिलेट ऑथॉरिटीज. देन डिटर्मिनेशन ऑफ ज्युरिस्डिक्शन, हे पण एक फंक्शन आहे. सर्वे, जे आता आपण बघितलं, सर्च अँड सीझर, कलेक्टिंग इन्फॉर्मेशन अँड बुक्स ऑफ अकाउंट्स और डॉक्युमेंट्स, चेकिंग टीडीएस कंप्लायन्स, लोकांनी टीडीएस भरलाय का नाही, केलाय का नाही. सो हे एक आहे. प्रोसिडिंग अंडर टीडीएस, केला नसेल तर मग नोटीस काढणं, रिकव्हरी करणं. प्रोसिडिंग अंडर ट्रान्सफर प्राइसिंग, डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल. ट्रान्सफर प्राइसिंग म्हणजे 2 कंपनीज समजा आहेत, फॉरेन कंपनी आणि त्याची इंडियन सबसिडरी, तर ते ज्यावेळेला एकमेकांना माल विकतात घेतात, तर तो त्यांचीच कंपनी असल्यामुळे कमी प्राइसला किंवा जास्त प्राइसला जाऊ शकतो. सो ह्याला ट्रान्सफर प्राइसिंग म्हणतात. ते प्रॉपर आहे का नाही, सो हे चेक करणं. देन हँडलिंग व्हेरियस कंप्लायन्सेस अंडर व्हेरियस एक्झम्पशन्स अँड डिडक्शन्स. बरीचशी जी एक्झम्पशन्स अँड डिडक्शन्स आहेत ती कंडिशनल असतात. जसं मी ट्रस्टचं काल एक्झाम्पल दिलं की तुम्ही तो फॉर्म 10B भरला पाहिजे, किंवा असे जे काय असतात प्रिलिमिनरी एक्सपेंडिचर आहे, तर त्याच्यासाठी काही कंडिशन्स आहेत. तर ह्या कंडिशन्स फुलफिल झालेत का नाही हे चेक करणं. ऑडिट रिपोर्ट्स दिलेत का नाही हे बघणं. देन ग्रँटिंग ऑर रिफ्युजिंग व्हेरियस ऍप्लिकेशन्स फॉर एक्झम्पशन्स और डिडक्शन्स. जसं 12AB चा आहे, ATGचा आहे, 35ADचा आहे. तर हे जे काय असेसी जे काय ऍप्लिकेशन करेल, स्क्रुटिनाइज करणं आणि त्यानुसार मग ते ऍप्लिकेशन ग्रँट करणं किंवा डिनाय करणं. सो दीज आर सम फंक्शन्स. Now let us come to next part, that is procedure of filing return and e-filing. आता रिटर्न ऑफ इन्कम हे भरायचं आहे, आपण दरवर्षी भरतो. सो यामध्ये काय काय गोष्टी येतात, नॉर्मली आपण काय काय डिस्कस करूया. तर फर्स्टली, व्हॉट इज मिनिंग ऑफ रिटर्न, व्हॉट आर द कंटेंट्स ऑफ द रिटर्न, हु इज रिक्वायर्ड टू फाईल रिटर्न, व्हॉट इज द ड्यू डेट फॉर फायलिंग रिटर्न, व्हॉट इज द कॉन्सिक्वन्स ऑफ फायलिंग लेट भरलं तर काय होणार परिणाम. त्यानंतर रिव्हिजन ऑफ रिटर्न, रिवाइज करता येईल का, डिफेक्टिव्ह रिटर्न म्हणजे काय आहे, बरोबर, रिटर्न सोबत काय काय जोडावं लागेल. सो ऑल दीज थिंग्स विल फॉल अंडर द प्रोसिजर फॉर फायलिंग रिटर्न. लेट अस डिस्कस. फर्स्ट, मिनिंग ऑफ रिटर्न. आता मिनिंग ऑफ रिटर्न म्हणजे सिम्पली काय आहे की अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट एव्हरी असेसी फाइल्स हिज रिटर्न ऑफ इन्कम. व्हॉट इट कंटेन्स, इट कंटेन्स द इन्फॉर्मेशन ऑफ हिज calculated under various heads: gross total income, total deductions, total income, tax payable, TDS and advance tax, and final tax payable which was payable and now it is paid. So या सगळ्या गोष्टी रिटर्न मध्ये येतात. रिटर्न मध्ये, and it is filed annually. प्रत्येक फायनान्शियल इयर संपल्यानंतर पुढचं जे असेसमेंट इयर येतं त्या असेसमेंट इयर मध्ये तू हे रिटर्न फाईल करतो, हे सगळं तू घालतो त्यामध्ये. दिस इज मिनिंग ऑफ रिटर्न. And based on the return, the assessing officer does the assessment and makes the demand or refund. त्या रिटर्नच्या आधारे तुम्ही भरलं, दिस इज सेल्फ असेसमेंट. नाउ द ऑफिसर विल चेक द रिटर्न अँड ही विल इश्यू द रिफंड और ही विल मेक द डिमांड. सो दिस इज मिनिंग ऑफ रिटर्न. तर रिटर्न विषयी क्वेश्चन आलं तर पहिल्यांदा मिनिंग लिहायचं. देन कंपल्सरी फायलिंग ऑफ रिटर्न. आता रिटर्न भरणं कोणाला कंपल्सरी आहे, इंडिव्हिज्युअलच्या केसमध्ये जर तुमचं ग्रॉस टोटल इन्कम इज एक्सिडिंग द एक्झम्पशन स्लॅब, 2.5 लाख जी एक्झम्पशन स्लॅब आहे जनरल, सिनियर सिटीजनला 3 लाख आहे, सुपर सिनियरला 5 लाख आहे, तर त्यापेक्षा जर तुमचं ग्रॉस टोटल इन्कम जास्त असेल, म्हणजे समजा तुमची सॅलरी आहे, तुम्ही सिनियर सिटीजन नाही आहात आणि तुमचा मंथली पगार आहे 25,000, 3 लाख रुपये तुमची सॅलरी झाली, तुमचं सगळं इंटरेस्ट वरून समजा 3.25 लाख रुपये इन्कम आहे,
आणि तुमचं पीएफ आणि बाकी एटीसी वगैरे सगळी डिडक्शन्स मायनस केल्यानंतर तुमचं टॅक्सेबल इन्कम 2 लाख होते. तर आता तुम्ही रिटर्न भरायला लायबल आहात का? तर आहात. कारण रिटर्नची लायबिलिटी जीटीआयच्या बेसिसवर आहे, ग्रॉस टोटल इन्कम, नॉट ऑन द बेसिस ऑफ टोटल इन्कम. सो इफ युअर जीटीआय एक्सीड्स द एक्झामिनेशन स्लॅब, यू आर लायबल टू फाईल रिटर्न. तुमचं जीटीआय जर 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर रिटर्न भरायची गरज नाही. इन केस ऑफ अदर पर्सन्स, आता कंपनी आणि फर्म्सना मॅन्डेटरी आहे तुमचं इन्कम 0 असो, 1 असो, 10 लाख असो किंवा लॉस असो. लॉस असला तरी तुम्हाला ते मॅन्डेटरी आहे. आणि अदर पर्सन्स म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल किंवा आर्टिफिशियल ज्युरिडिकल पर्सन असेल, तर इफ देर इज इन्कम लायबल टू टॅक्स देन दे आर लायबल टू फाईल रिटर्न. म्हणजे लॉस असेल तर त्यांचं रिटर्न भरण्याची जबाबदारी नाही. कंपनी आणि फर्मला कसं आहे की लॉस असो प्रॉफिट असो रिटर्न हे भरलंच पाहिजे. इतर पर्सन्सना जर लॉस असेल तर भरण्याची गरज नाही, पण भरलं नाही तर लॉस कॅरी फॉरवर्ड करता येत नाही, ते आपण पुढे बघू. पण लायबिलिटी नाही, रिटर्न भरलं पाहिजे अशी काही जबाबदारी नाहीये. अँड देन देर आर सम अदर स्पेसिफाईड कॅटेगरीज ऑफ पर्सन्स की जे समजा अदरवाईज लायबल नाहीये. समजा एखाद्याचं ग्रॉस टोटल इन्कम 2 लाखच आहे, बट देर आर सम क्रायटेरिया की जसं फॉर एक्झाम्पल ही होल्ड्स असेट्स आउटसाइड इंडिया, किंवा ही हॅज डिपॉझिटेड 50 lakhs इन अ सेव्हिंग्ज अकाउंट, किंवा फॉरेन ट्रॅव्हलवर त्यानं 2 लाखापेक्षा जास्त खर्च केलाय, then he is liable to file return. So this is about who is required to file return compulsory. Now what are the due dates? So in case of companies or in other case where audit is required under any law or under income tax act, म्हणजे जसं कोऑपरेटिव्ह सोसायटीला ऑडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी ऍक्ट खाली येतं, किंवा एखादा बिझनेसमॅन आहे ज्याचं टर्नओव्हर 2 कोटीपेक्षा जास्त आहे तर त्याला इन्कम टॅक्स ऑडिट खाली ऑडिट येतं. तर ज्या केसेसमध्ये ऑडिट मॅन्डेटरी आहे तिथं 31 ऑक्टोबर ऑफ द असेसमेंट इयर, म्हणजे फायनान्शियल इयर प्रिव्हियस इयर कुठलं आहे 22-23, तर मग माझी ड्यू डेट ऑफ रिटर्न काय झाली 31 ऑक्टोबर 2023. ट्रान्सफर प्राइसिंग तुम्हाला जर लागू असेल, जसं मगाशी मी सांगितलं की 2 कंपन्या, एक अमेरिकेतली एक इंडियातली, तर मग तुम्हाला अजून ऍडिशनल एक महिना 30th. आणि ऑल अदर केसेस नॉन ऑडिट म्हणजे सॅलरीड एम्प्लॉईज आहेत, सो तिथं 31 जुलै. सो दिस इज ड्यू डेट. व्हॉट इज कॉन्सिक्वन्स ऑफ डिले? समजा ड्यू डेटला नाही भरलं, व्हॉट इज द कॉन्सिक्वन्स ऑफ डिले? फर्स्ट, देर आर 3 कॉन्सिक्वन्सेस. फर्स्टली, इंटरेस्ट अंडर सेक्शन 234A. हे काय आहे? तर जी लास्ट डेट होती तिथून पुढं प्रत्येक महिन्याला 1% पर मंथ प्रमाणे इंटरेस्ट लागणार. कशाच्या 1%? जो काही फायनल टॅक्स पेएबल आहे, बरोबर? म्हणजे तुमचा टोटल टॅक्स लायबिलिटीतनं टीडीएस वगैरे मायनस केल्यावर जो काही टॅक्स उरतो त्याच्यावरती. समजा तुम्ही तो आधीच भरलेला असेल तर मग हे इंटरेस्ट लागणार नाही, बरोबर? सो दिस इज फर्स्ट. सेकंड, लेट फी ₹5,000 इफ युअर जीटीआय इज मोर दॅन ₹5 lakhs. इफ जीटीआय इज लेस दॅन 5 lakhs तर मग लेट फी इज 1,000. सो पूर्वी 10,000 होती, आता ती 5,000 केली. म्हणजे पूर्वी 2 टप्प्यात होते, आता क्लिअर कट एकच केलं. ₹5,000. 5 लाखाच्या वर असेल तर 5,000, 5 लाखापेक्षा कमी असेल तर 1,000 लेट फी. आणि थर्डली, लॉस कॅनॉट बी कॅरीड फॉरवर्ड, बरोबर? हे एक कॉन्सिक्वन्स आहे. इफ यू फाईल लेट, लॉस कॅनॉट बी कॅरीड फॉरवर्ड. कॅरी फॉरवर्ड ऑफ लॉस म्हणजे काय की समजा मी बिझनेस करतो आणि त्या बिझनेसमध्ये यावर्षी मला 5 लाख रुपये लॉस आला, तर मी काय करू शकतो? हा लॉस मी कॅरी फॉरवर्ड करू शकतो. म्हणजे पुढच्या वर्षाला मी घेऊन जायचा हा लॉस, आणि पुढच्या वर्षी समजा मला 10 लाख प्रॉफिट झाला तर त्या 10 लाखातनं हा 5 लाख रुपये लॉस मी सेट ऑफ करणार, मायनस करणार, आणि फक्त 5 लाख रुपयेवरती मी टॅक्स भरणार. सो दिस इज कॉल्ड कॅरी फॉरवर्ड ऑफ लॉस. सो कॅरी फॉरवर्ड ऑफ लॉस कॅनॉट बी डन इफ रिटर्न इज नॉट फाईल्ड इन टाइम. नंतर भरलं तर लॉसचा कॅरी फॉरवर्ड मिळणार नाही. फक्त त्याला एक्सेप्शन काय आहे की हाऊस प्रॉपर्टीचा लॉस जो आहे दॅट कॅन बी कॅरीड फॉरवर्ड इव्हन इफ द रिटर्न इज फाईल्ड लेट. हाऊस प्रॉपर्टीचा लॉस कधी येईल? तर इंटरेस्ट ऑन लोन जर असेल तर येणार आहे, तर दॅट कॅन बी कॅरीड फॉरवर्ड. आणि बिझनेसमध्ये अनएब्सॉर्ब डिप्रिसिएशन असेल, म्हणजे तुमचा जो लॉस आहे तो डिप्रिसिएशनमुळे 2 कारणामुळे येऊ शकतो, एक तर डिप्रिसिएशनमुळे किंवा अदर एक्सपेन्समुळे. तर फक्त डिप्रिसिएशनचा जर असेल तर दॅट कॅन बी कॅरीड फॉरवर्ड इव्हन इफ रिटर्न इज फाईल्ड लेट. सो दीज आर 3 कॉन्सिक्वन्सेस. Now let us discuss belated return, revised return आणि updated return. Belated return under section 139(4). Belated म्हणजे काय? A return which is filed late is called belated return. आता belated return भरलं जाऊ शकतं, पण कधीपर्यंत? अप टू 31 डिसेंबर. 31 डिसेंबरच्या पुढे नाही, म्हणजे ते असेसमेंट इयरच्या 31 डिसेंबर ऑर कम्प्लिशन ऑफ असेसमेंट विच एव्हर इज अर्ली. म्हणजे समजा की तुमचे ड्यू डेट होती 31 जुलै आणि तुम्ही रिटर्न भरलं नाही,
आणि मग असेसिंग ऑफिसरने तुम्हाला नोटीस पाठवली तरी तुम्ही भरलं नाही, मग त्यानं बेस जजमेंट असेसमेंट केली 15 नोव्हेंबरला आणि तुम्ही 16 नोव्हेंबरला रिटर्न भरलं, तर मग ते बिलेटेड रिटर्न व्हॅलिड नाही, कारण असेसमेंट आधीच कम्प्लीट झाली. सो 31 डिसेंबर ऑर कम्प्लिशन ऑफ असेसमेंट विच एव्हर इज अर्लियर. सो ह्यापर्यंत तुम्ही बिलेटेड रिटर्न भरू शकता. देन रिवाइज रिटर्न. आता तुम्ही रिटर्न भरलं, म्हणजे वेळेत भरलं किंवा बिलेटेड भरलं, पण तुम्हाला नंतर लक्षात आलं की यू डिस्कवर सम ओमिशन ऑर रॉंग स्टेटमेंट, की बाबा माझं एक इंटरेस्ट इन्कम घ्यायचं राहिलंय किंवा एक इंटरेस्ट इन्कम मी चुकून 2दा टाकलंय, नाव आय वॉन्ट टू करेक्ट इट. सो यू कॅन करेक्ट इट, यू कॅन रिवाइज इट. तर रिवाइजला पण टाइम लिमिट सेम आहे, 31 डिसेंबर or completion of assessment whichever is earlier. So this is revised return. Now last year one more concept is added, updated return 139.8. तर रिवाइज रिटर्नला हे लिमिट आहे डिसेंबर पर्यंत. अपडेटेड रिटर्नला त्यांनी काय केलं की अपडेटेड रिटर्न कॅन बी फाइल्ड टू इन्क्रीज युअर टॅक्स लायबिलिटी. अपडेटेड रिटर्न मध्ये, रिवाइज मध्ये तुम्ही इन्क्रीज डिक्रीज दोन्ही करू शकता, पण अपडेटेड मध्ये तुम्हाला काय करावं लागेल की तुम्हाला इन्क्रीज करता येईल लायबिलिटी. किंवा अपडेटेड रिटर्न तुम्हाला कधी भरता येईल की जर तुम्ही भरलंच नसेल, राहिलं असेल, तर मग अपडेटेड रिटर्न तुम्ही भरू शकता. राईट, आयदर राहिलेलं असेल बिलेटेड रिटर्न किंवा भरलेलं आहे पण आता तुम्ही रिव्हिजनची पण टाइम संपलाय, सो यू कॅन अपडेट इट. नाउ व्हॉट इज द टाइम लिमिट? 2 years फ्रॉम द एंड ऑफ असेसमेंट इयर. म्हणजे भरपूर आहे आणि त्याला इतर पण काही कंडिशन्स आहेत की काही पेनल्टी आहे, काही इंटरेस्ट जास्त लागतो त्याला. सो वी हॅव नॉट गॉन इन टू दोज डिटेल डिस्कशन. सो हे अपडेटेड रिटर्नची नवीन प्रोव्हिजन आहे. The next point relating to returns is PAN and other. Every assessee who is liable to file return must obtain a PAN, permanent account number. Aadhaar must be linked to PAN. And PAN is to be quoted in specified financial transactions. जसं तुम्ही बँक अकाउंट ओपनिंग करताना बघा पॅन घेतात कंपल्सरी, सो पॅन हॅज टू बी कोटेड. आणि सम डॉक्युमेंट्स लाईक सेल्स इनवॉइस असेल, तुमचं लेटर हेड असेल, सो ऑन स्पेसिफाईड डॉक्युमेंट्स यू हॅव टू कोट द पॅन. Then self-assessment. Before filing return of income, you have to do self-assessment. म्हणजे तुमच्या हिशोबाने टॅक्स पेएबल किती आहे तो तुम्ही काढायचा आणि बिफोर फायलिंग द रिटर्न यू हॅव टू पे दॅट टॅक्स आणि त्यात चलन नंबर तुम्ही ते रिटर्न मध्ये टाकायचा. इफ यू फेल टू पे टॅक्स सेल्फ असेसमेंट टॅक्स अँड फाईल द रिटर्न शोईंग द टॅक्स पेएबल, देन द रिटर्न बिकम्स डिफेक्टिव्ह रिटर्न. आता डिफेक्टिव्ह रिटर्न म्हणजे काय ते पुढे आपण बघणार आहे. सो सेल्फ असेसमेंट टॅक्स पेमेंट इज नेसेसरी बिफोर फायलिंग रिटर्न. Now, defective return कधी म्हणता येत? So there are 3-4 circumstances. Firstly, if all statements, particulars and actions in the return are not filed. आता हे theoretical आहे, आता रिअल लाईफ मध्ये असं होत नाही. पूर्वी व्हायचं मॅन्युअल रिटर्न असताना, आता सिस्टम काय करते, जे काही रिक्वायर्ड आहे ते सगळं भरलेलं असल्याशिवाय तुम्हाला फाईल करूच देत नाही. But theoretically it is there. All statements, particulars and annexures are to be filed. If any is missed out, then the return is treated as defective. Secondly, if self-assessment tax is not paid, जसं आता आपण बघितलं. Thirdly, if e-verification is not done within 30 days of uploading the return on the portal, you have to e-verify. If you don't do it, then return becomes defective. किंवा चौथं, tax audit report, if it was required to be uploaded, was not uploaded. किंवा profit loss balance sheet was required to be uploaded, not uploaded. So then it becomes defective return. आता defective return झालं तर consequence काय आहे? The assessing officer will issue a notice and he will ask to rectify the defect. तो काय करेल, नोटीस इश्यू करून तुम्हाला सांगेल की तो डिफेक्ट तुम्ही करेक्ट करा. म्हणजे काय की समजा टॅक्स ऑडिट रिपोर्ट जोडला नाही तर जोडा, बरोबर, किंवा सेल्फ असेसमेंट टॅक्स पेड केला नव्हता तर पे करा आणि चलन द्या. नाव इफ यू रेक्टिफाय द डिफेक्ट विदिन 15 days, जो काय टाइम दिलाय 15 days चा टाइम दिला जाईल, then the return becomes valid. But if you fail to rectify, then return is treated as never filed. कधीच भरलं गेलं नव्हतं असं धरलं जाईल. So this is about defective return. Then who can verify the return? Sign कोण करू शकतो? So individualच्या केसमध्ये he himself. If he is not in India, then he is authorized person. HUFच्या केसमध्ये करता हा सोपा भाग आहे, लॉजिकली लिहू शकता. कंपनीच्या केसमध्ये MD, if there is no MD, then any director. LLP किंवा फर्मच्या केसमध्ये पार्टनर, लोकल ऑथॉरिटीच्या केसमध्ये प्रिन्सिपल ऑफिसर, एनी अदर पर्सनच्या केसमध्ये ऑथराइज पर्सन, म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, आर्टिफिशियल ज्युरिडिकल पर्सन असेल, सो ऑथराइज पर्सन. नाउ ई फायलिंग. आता ई फायलिंग मध्ये काय काय लिहायचं?
So now e-filing is mandatory for all types of return, पहिला भाग, right? Secondly, all the enclosures like tax audit report, P&L balance sheet, they are to be uploaded on the portal along with the return. Return सोबतच ते जोडून तिथं अपलोड करायचं. Any forms, जसं ट्रस्टला 10B आहे, that is to be uploaded. Then after uploading, you have to sign it. How it is signed? By using DSC, digital signature certificate, किंवा by using OTP under EVC, इलेक्ट्रॉनिक व्हेरिफिकेशन कोड, आधार बेस्ड कोड असतो, त्याचा OTP द्वारे तुम्ही ई-व्हेरिफिकेशन करू शकता. Now, if e-verification is not done within 30 days, the return is treated as invalid. ते न भरल्यासारखं ट्रीट होणार. And if e-verification is done within 30 days, then the date of uploading the return is treated as date of filing. म्हणजे समजा लास्ट डेट माझी रिटर्नची होती 31 जुलै आणि मी 31 जुलैला अपलोड केलं, पण ई-व्हेरिफिकेशन मी केलं 12 ऑगस्टला, तर माझी डेट ऑफ फायलिंग इज 31 जुलै ओनली. सो हे ई फायलिंग मध्ये या गोष्टी लिहायच्या आपल्याला. ओके, सो दिस इज डन फॉर टुडे. आता ह्यात अजून शेवटचं जे युनिट आहे ट्रायब्युनलचं, तर ते मला कव्हर करायचं होतं, पण तेवढा वेळ मिळाला नाही पीपीटी करायला, तर त्यामुळे ते आपण उद्या घेऊ. सो युनिट 6 मधला शेवटचा पार्ट ट्रायब्युनलचा आपण उद्या घेऊ. अँड देन डे आफ्टर टुमॉरो वी विल स्टार्ट जीएसटी. सो हे आपण काय आहे की दिस इज लाईक अ क्रॅश कोर्स. यामध्ये जेवढं शक्य तेवढं कव्हर केलं आणि यातले बरेचसे पॉइंट्स जे आहेत, दिस विल बी इन माय व्ह्यू सफिशियंट फॉर यू टू राईट फॉर 15 मार्क्स डिस्क्रिप्टिव्ह. पण तरी पण तुम्हाला जर वाटलं तर अजून ऍडिशनल मटेरियल तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. पण दिस इज लाईक ओव्हरव्ह्यू आणि विथ थोडंसं मीडियम पद्धतीने मी हे केलं, म्हणजे अगदी शॉर्ट पण नाही आणि अगदी डिटेल्ड पण नाही, अशा पद्धतीने हे केलेलं आहे. So if you have any questions regarding today's discussion, you can unmute yourself and ask. Okay. So कोणाचा काही क्वेश्चन दिसत नाहीये. So we will stop here. I am ending the meeting. We will meet tomorrow at 6 p.m. So PPT, yes, आजचं PPT अजून कम्प्लीट व्हायचं आहे, कारण ट्रायब्युनलचं अजून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर मग PPT ती टाकेन. Okay. So thank you. We are ending them.